हॅलो हॅलो आता आपल्या समोर आपण सुरुवातीला आपल्या या गावची ग्रामदेवता आई जुगाईला वंदन केलं आणि या जुगाई देवी नाट्यमंडळ साखरपा पाटोळ्यावर करून सर्वप्रथम या आई जुगाईसाठी वंदन करून आम्ही पुढे चालू करतोय। जुगाईला एक वंदन। हॅलो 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 माइक चेक हॅलो केलाय नवस पूर्ण पूर्ण केलाय नवस पूर्ण करे आई माझी ग जुगाई माझी ग बसली आई माझी ग निलेश रावजी गुरव यांच्याकडून या आताच्या गाण्यासाठी 101 रुपयाचे पारितोषिक आलेले आहे। तर श्री जुगाई देवी नाट्यमंडळ साखरपा पाटोळेवाडी त्यांचे आम्ही आभारी आहोत। धन्यवाद धन्यवाद धन्यवाद।
हॅलो लगेचच आम्ही सादर करतोय एक गट त्रिपुरासुराचे गर्वहरण अर्थात त्रिपुरासुराचा वध आम्ही गण सादर करतोय आम्ही गणाला सुरुवात करतोय श्री जुगाईदेवी नाट्य मनमाडा साक्षरपा पाटणवाडी आम्ही गणाला सुरुवात करतोय धन्यवाद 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 हॅलो आपल्या समोर गण सादर होतोय त्रिपुरासुराचे गर्वहरण त्रिपुरासुराचे गर्वहरण त्रिपुरासुराचे शिवपुत्र कार्तिकेयने आमच्या पिताश्रीचा वध या दासास गेले आम्ही देवाची प्रार्थना केली तरी आपण त्या भोळ्या शंकराला प्रसन्न करूया आणि त्याच्याकडे या दुर्योधनाला उदयपासून असे वरदान प्राप्त करूया म्हणजे झालं कमला विद्यमाना जाऊ आपण आपल्या महाराज आणि त्या भोळ्या शंकर राजी उपासना करूया म्हणजे झालं Oh,